तुम्ही पाहू शकता ही आपली चकली तळून आता तयार झालेली आहे। कितीही छान झालेली आहे, खुसखुशीत झाली एकदम। बघा शाबू तर हा कसा एकदम फुगून मोठा मोठा झालेला आहे। नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? मस्त असायलाच हवं। मी सीमा आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते। तर आज करणार आहोत आपण साबुदाणा बटाटा चकली। मी या अगोदर ही याची रेसिपी केलेली आहे, परंतु ही आपली दुसरी पद्धत आहे चकली करण्याची। चला तर मग पाहूया। आता आपण येथे शाबू उकडून घेणार आहोत। त्यासाठी येथे चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं आहे अगोदर। त्यावर हा शाबू चांगला पसरून घ्यायचा असा, आणि आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। त्यावर आपण आता ही चाळणी ठेवून घेणार आहोत। पुणे ताट पालतं घालणार आहोत आणि शाबू असा उकडून घेणार आहोत 5 ते 10 मिनिट। त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि हा शाबू थंड करून घेऊन आपण परत नंतर तो बटाट्यामध्ये मिक्स करणार आहोत। असा बटाटा किसल्याने हा लवकर होतो आणि बटाटा किसून घेतल्यामुळे काय होतं की चकली ही चांगली होते आणि एक जीव होतो हा बटाटा पूर्ण, अशा गाठी राहत नाहीत। आणि त्यामुळे शेवगा असतो त्यातून ही बटाटे त्याला ही होत नाही, अडकत नाही आणि चकली ही चांगली येते। तुम्ही पाहू शकता यातून किती पटकन असा बटाटा खिसला जातो। तुम्ही या ठिकाणी पूर्णाची चाळणी ही वापरू शकता, किंवा ही जर चांगली चाळणी असेल तुमच्याकडे तर अशी चाळणी वापरू शकता। ही धुवून घ्यायची अगोदर आणि नंतर त्यातनं बटाटा हे आपण खिसून घ्यायचे। तर आता आपण हे सर्व बटाटे अगोदर खिसून घेऊयात। आता आपला बटाटा हा पूर्णपणे खिसून झालेला आहे। आपण हे साईडचं काढून घेऊयात अगोदर। तुम्ही पाहू शकता या पद्धतीने बटाटा खिसल्यानंतर आपला अगदी 5 मिनिटात पूर्ण बटाटा एवढा खिसून झालेला आहे आणि हातही चिकट होत नाहीत आणि लवकरही ओरडतो। आता आपला हा बटाटा खिसून तयार झालेला आहे। आता आपण हा शाबू उकडून घेतलेला आहे, तो शाबू आपण आता यामध्ये टाकून मळणार आहोत। तेल लावल्यामुळे बघा पूर्ण शाबू असा आपोआप लगेच निघतो, असा चिटकून राहत नाहीये काहीच। यामध्ये मीठ घालून घेऊया, 1 चमचा हे तिखट घालून घेऊया। हे सर्व एकत्र मळून घेऊया। आता हे चकलीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे। आता आपण याच्या चकल्या करून घेणार आहोत। आता आपण इथे चकल्या करून घेणार आहोत। आता ही चकली आपली करून झालेली आहे। तुम्ही पाहू शकता किती छान अशी झालेली आहे ती। आता आपली ही चकली केलेली
आपण 2 दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर तयार झालेली आहे। आता आपण हिला तळून पाहूयात की ही कशी झालेली आहे ती। तर मग आपण ही चकली आता तळून घेऊयात। तुम्ही पाहू शकता ही किती लगेचच अशी तळायलेली आहे। शाबू आपण वाफवून टाकल्यामुळे किती मोठा झालेला आहे तो। तुम्ही पाहू शकता ही आपली चकली तळून आता तयार झालेली आहे। कितीही छान झालेली आहे, खुसखुशीत झाली एकदम। शाबू तर हा कसा एकदम फुगून मोठा मोठा झालेला आहे। जर तुम्हाला आपली ही रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। भेटूया अशाच नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।